आज डॉगेश भाईला पोरांनी अशी आंघोळ घातली की त्याचं तोंड नाही तर दातही त्यांनी घासून काढले. तर आज रविवारची सुट्टी आणि पावसाची गैरहजेरी असल्यामुळे आमच्या फंटू मंडळींनी तळ्यावर जाऊन पोहण्याचा प्लॅन केला आणि या प्लॅनमध्ये आम्हाला डॉगेश भाईला सामील करायचं नव्हतं, त्यासाठीच आम्ही पळत होतो. पण शेवटी डॉगेश भाईने आम्हाला पकडलं. तर डॉगेश भाईची एवढी पोहण्याची इच्छा बघून आम्ही त्याला थांबू शकलो नाही आणि म्हटलं चल रे बेटा तुला पण पोहू घालतो. आता आमच्यासोबत डॉगेश भाई नव्हताच तर गोरा पण होता आणि गोऱ्याच्या पुढे डॉगेश भाईने जाण्याचा प्रयत्न केला पण त्याला घाबरून परत मागे पळून आला. डॉगेश भाईची पोहण्याची ही पहिलीच वारी होती आणि त्याला पहिल्यांदाच पाण्यात टाकण्यात आलं. ते पाहून डॉगेश भाई म्हटलं अरे याला पोहणं म्हणतात काय, आता मी येतच नाही, तुम्ही लोक असं करता माझ्यासोबत. यानंतर आम्ही गोरा पोहू घातला पण आमच्या एका गाड्याला काही गोरा पोहू घालता आला नाही, त्याला गोरा आवडतच नव्हता. तर शेवटी म्हटलं आता मीच जातो आणि गोऱ्याला चांगला बुडबुडू घेतो. आता बैलाला पोहू घालण्यामागचं कारण म्हणजे त्याला आपण धुतो, त्याची स्वच्छता तर होतेच पण त्याला पोहू घातल्यामुळे त्याचा दम वाढतो आणि तो शर्यतीला चांगला पळतो. यासाठी आम्ही त्याला जास्तीत जास्त पोहू घालतो. विहिरीत पोहायला तर मजा येते पण त्यापेक्षा खरी मजा ही तळ्यात राहते, ती पण बैलांसोबत पोहण्यात. बैलाला बुडवायचा, बैलाला पोहू घालायचा, यात एक वेगळीच मजा असते. आता म्हटलं बैलाला आणि कुत्र्याला खूप पोहू घातलं, आपण आता पोहायला सुरुवात करू. तर नीलू भाऊने पहिल्यांदा सुळकी टाकली. त्याला म्हटलं अरे ही काय सुळकी का, आता थांब मी तुला सुळकी दाखवतो. सुळकी अशी टाकायची की डायरेक्ट अर्ध्यामध्ये निघलो पाहिजे आणि मी ते करून दाखवलं त्यांना. तर मी पोरांना पण ट्रेनिंग देतोय पोहायची सध्या. ते सगळं राहू द्या, डॉगेश भाई तर भरपूर पोहला. हा बघा डॉगेश भाईचा मालक. डॉगेश भाईला तर पोहता येते पण एवढ्या मोठ्या मालकाला पोहता येत नाही आणि तो डबा लावून पोहते. पोहत पोहत थेट आम्ही तळ्याच्या दुसऱ्या टोकाला गेलो. यानंतर खूप दम लागला होता आम्हाला आणि हा बघा आमचा देसी बॉडी बिल्डर, नो प्रोटीन नो जिम. रिटर्न येताना खूपच दम लागला होता. मी पोरांपुढे बुडायचं नाटक केलं. हा डब्बा लावून पोहणारा पहिलवान तर खूपच घाबरला. तो म्हटलं हे दादा बुडाला, दादा बुडाला. त्याला म्हटलं हे बुडालो नाही मी तुला बुडवायला आलो.